जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी युट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर. शिरूर तालुक्यातील कुरुळी गावचे सुभाष शेलार व त्यांचे संपूर्ण कुटुंब एका न्यायाच्या लढ्याला लागलेले आहे. कारणही असेच आहे, तो म्हणजे जागेचा वाद. आणि हा वाद लागलाय ग्रामसेवकाने केलेल्या नोंदीमुळे. ही नोंदच बोगस असल्याचे पुरावे शिरूर गटविकास अधिकाऱ्यांना सादर करत न्यायासाठी शेलार आमरण उपोषणाला बसले. या उपोषणाचे पुढे काय झाले, त्यासाठी गेली 4 महिन्यांपासून आपला आवाजने केलेल्या पाठपुराव्याला कसे यश आले याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे शिरूर तालुका ब्युरोचे रवींद्र खुडे यांनी. पाहूयात. पंचावन्नला जी 160 ची रद्द करण्यासाठी आमर उपोषण चालू करत आज पंचसमिती शिरूर समोर कार्यालयासमोर. तर आज दिवसभरात चर्चा झाल्या 2-3 बारे पण फेल गेल्या. पण सध्या काय आज चर्चा शेवट अंतिम टप्प्यात झाली. पोलीस साहेबांनी आपल्याला पत्र दिलं की बाबा येत्या महिन्याच्या भरात तुमची काही चुकीची जी नोंद आहे ती दुरुस्त करून ग्रामपंचायत कार्यालयाला त्यांनी नोटीस दिली, म्हणजे पत्र दिले की महिन्याच्या आतमध्ये ती ग्रामपंचायत तुमचा विषय मार्गी लावेल, रद्द कर जी नोंद आहे ती रद्द करण्यात येईल अशी ग्वाही साहेबांनी दिली. आणि 7:30 च्या सुमारात मी साहेबांच्या हस्ते उपोषण सोडले. आज शिरूर पंचायत समितीच्या आवारामध्ये सुभाष शंकर शेलार राहणार कुरोळी हे नोंदी संदर्भात उपोषणाला बसलेले होते. तथापि नोंदी रद्द करण्याचे अधिकार ग्रामपंचायत पातळीवर ग्रामपंचायतीची बॉडी त्यांच्या मासिक सभेनुसार नोंदी घेतात आणि रद्द करतात. अशा पद्धतीची दिवसात 2-3 वेळा चर्चा होऊन शेलार त्यांचे बंधू व्यथाळ सर यांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि ग्रामपंचायत पातळीवर आम्ही पंचायत समितीमार्फत तशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहे की पुढील येणाऱ्या मासिक सभेमध्ये सदर नोंदीच्या संदर्भात शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी. या पत्राच्या आधारे आणि चर्चेतून निघालेल्या इतर बाबीतून आज या ठिकाणी सुभाष शंकर शेलार यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे मी पंचायत समितीच्या वतीने हार्दिक असे आभार मानतो आणि पुढील कारवाई ग्रामपंचायतीमार्फत लवकरच होईल अशा पद्धतीचे आश्वासन देतो. सुभाष शेलार राहणार कुरोळी यांनी त्यांनी शिरूर पंचायत समितीकडे कुरोळी या गावातील ग्रामपंचायत रेकॉर्डला गाव नंबर 8 1995 सालच्या रेकॉर्डमध्ये जी बोगस नोंदवण्यात आलेली होती त्या संदर्भामध्ये पंचायत समितीकडे तक्रार देण्यात आलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने ती रद्द तात्काळ रद्द करावी यासाठी त्यांनी आज 16:04 पासून आमरण उपोषण सुरू केलेले होते. आणि त्या उपोषणाच्या अनुषंगाने माननीय BDO साहेब गठार साहेब त्याचप्रमाणे सहाय्यक BDO वांगर साहेब विस्तार अधिकारी शिंदे साहेब यांनी त्या अनुषंगाने त्या प्रकरणाच्या संदर्भातील सर्व कागदपत्रांची तपासणी केली आणि त्याच्यातून त्यांना जे तथ्य आढळणार त्याच्या आधारे कार्यवाही करण्यासंदर्भात त्यांनी भूमिका घेतली. आणि आज सुभाष शेलार यांनी तशा प्रकारचं पत्र दिलं आहे की ग्रामपंचायत अधिनियमानुसार सदरची नोंद रद्द करण्याची प्रक्रिया जी आहे ती ग्रामपंचायतीच्या पातळीवर कायद्यानुसार निर्धारित करण्यात आलेली आहे आणि ग्रामपंचायतीने त्यातलं सगळं तथ्य तपासून 1 महिन्याच्या आतमध्ये म्हणजे येणाऱ्या मासिक सभेमध्ये त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करावी
आणि त्यानुसार कायदेशीर पद्धतीनं त्याचा निर्णय करावा आणि ती नोंद रद्द करावी अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते निर्देश आज संध्याकाळी 7:30 ते पत्र जे आहे ते पत्र सुभाष शेलार यांना दिलेलं आहे. त्यानुसार निश्चितपणानं ग्रामपंचायत त्या सर्व कागदपत्र तपासून तो जो निर्णय आहे तो जो कायदेच्या चौकटीमध्ये आहे तो योग्य अयोग्य ठरवून घेणार आहे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण बहुजन मुक्ती पार्टीचे युवा अध्यक्ष राजू कांबळे, बहुजन क्रांती मोर्चाचे कार्यकर्ता, आम्ही सर्वजण या संदर्भात आज दिवसभर अनेक वेळा माननीय BDO साहेबांशी, साहेब साहेबांशी आणि शिंदे साहेबांशी चर्चा केल्या. विशेष म्हणजे पंचायत समितीचे जे सभापती आहेत उमाप साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सदस्य आबासाहेब सरोदे आणि त्यांचे सहकारी यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये दखल घेतली, लक्ष घातलं आणि हे प्रकरण सोडवण्यासाठी सहकार्य केलं आणि त्याच्यातून आज या बांधवाला न्याय मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. आणि हा अशा प्रकारचे आश्वासन BDO साहेबांनी दिलेलं आहे, तशा प्रकारचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. आणि म्हणून मी पंचायत समितीचे BDO, त्यांचे सर्व सहकारी सभापती आणि आपणही ही गोष्ट मीडियाद्वारे लावून धरली त्याबद्दल या संदर्भान्वये बहुजन क्रांती मोर्चाचा संयोजक म्हणून मी गुरुनाथ वेताळ, त्याचप्रमाणे आपला आवाज या आपल्या आवाज चॅनल यांनी या संदर्भात लक्ष घालून न्याय मिळवून देण्यासाठी मोठी भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे सर्व संबंधितांचं मी शेलारांच्या वतीनं त्याचप्रमाणे बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. अशा प्रकारे शिरूर या ठिकाणी जे सुभाष शेलार यांनी जे अमरण कुपोषण आज दिनांक 16 सुरू केलं होतं, परंतु त्याच्यामध्ये जे काही निष्कर्ष काढणारे पडताळणी करण्यात आली त्यानुसार गट विकास अधिकाऱ्यांनी हा अहवाल JDP कडे वर्ग केलेला आहे आणि सुभाष शेलार यांना जे पत्र दिलंय यानुसार समाधान झालेले आहे. या ठिकाणी मध्यस्थीची भूमिका सर्व लोकांनी केली आणि यातनं मार्ग निघालाय, खरोखरच त्यांना न्याय मिळेल का याची अपेक्षा आपण पुढे पाहणारच आहोत. मी रवींद्र पुढे आपला आज बिरोधी. जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी YouTube ला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.